नमस्कार. 90 डेज वेट लॉस चॅलेंज प्रोग्राममधील आणि इतरही आपल्या डॉक्टर दीक्षित यूट्यूब चॅनलवर बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी संडे लेक्चर सीरीजमध्ये स्वागत करतो. आजचा पुन्हा एक छान रविवार आणि आज आपण पुन्हा एक लाईव्ह कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत. आज आपण डॉक्टर दीक्षित आपल्यासोबत आहेत आणि एकूणच या 90 डेज वेट लॉस चॅलेंजमध्ये लोकांना जे काही प्रश्न, शंका आहेत, त्याविषयीच आज आपण पुन्हा चर्चा करणार आहोत. ग्रुपच्या मीटिंग होत आहेत. लोकं त्या ठिकाणी पण बरेच शंका विचारत आहेत. परंतु प्रत्यक्ष सरांशी बोलण्यातला एक वेगळा आनंद किंवा अनुभव असू शकतो. तर आज आपण डॉक्टर दीक्षित सरांनाच आपल्या या कार्यक्रमात बोलवलेलं आहे. तर मी सर्वप्रथम सरांचं स्वागत करतो. नमस्कार सर. नमस्कार संजय आणि सर्व पार्टिसिपंट्स, मनापासून स्वागत. नक्कीच सर. लोक 90 डेज वेट लॉस चॅलेंज मध्ये खूप छान काम करतायत. खूप जणांना 1 महिन्यामध्येच चांगले रिझल्ट्स पण मिळत आहेत. पण तरी काही जणांकडून काही चुका म्हणा किंवा काही गोष्टी त्यांना क्लिअर नाही आहेत, तर ते आज आपण या चर्चेतून घेणार आहोत. तर आता लोकांचे युट्यूबच्या चॅट बॉक्समध्ये प्रश्न यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण तुम्ही काही आधी बाकी मार्गदर्शन करणार की डायरेक्ट प्रश्न घेऊया? आधीच मला असं वाटतं की सगळे जे पार्टिसिपंट्स आहेत आणि ग्रुप लिडर्स आणि ॲडमिन्स जे आहेत, अतिशय चांगलं काम करत आहेत. आणि आपण प्रत्येक चॅलेंजच्या नंतर आपल्यामध्ये काही ना काही सुधारणा होताना दिसते. म्हणजे त्याचं मला विशेष कौतुक आहे. म्हणजे यावेळेला आपण गुगल फॉर्मच्या माध्यमातून लोकांचा डेली डेटा अपडेट करतो आहोत. जे मागच्या वेळेला ॲडमिनना ते काम करावं लागायचं की त्यांना ते स्क्रीनशॉट शोधून एक्सेल शीटमध्ये डाटा एंट्री करायची, आणि आमचे बरेचसे लोक असे होते की ज्यांना ते एक्सेल शीट या गोष्टी थोड्याशा नवीन होत्या त्या काळात. पण आता भक्ती जोशी, संजय पाटील, राजीव भालेराव, हे जे आमची टेक्निकल टीम आहे, या टीमनी फार मनावर घेऊन याच्यामध्ये जितकं जास्तीत जास्त टेक्नॉलॉजीचा वापर करता येईल, जेणेकरून आपल्याला माहिती सगळी मिळेल आणि आपल्याला जो काही नंतर आपण बक्षिसं काढणार आहोत ते एकदम ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने होईल असा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्यांचं मनापासून मी कौतुक करतो. आणि प्रत्येक ग्रुपचे जे लोक आहेत ॲडमिन्स, त्याच्या ह्या कारण मनाली शेवडे, रेवती देशपांडे, श्रुती, या सगळ्यांनी खूप मनाला म्हणजे मनापासून हे काम केलेलं आहे आणि खूप छान त्यामुळे हे चॅलेंज पुढे जात आहे. याचा मला विशेष आनंद आहे. आणि मी या वेगळ्या ग्रुपचं बघत असतो. त्याच्यातला जो दीक्षित फॅन्स ग्रुप एक आहे, ज्याच्यामध्ये नम्रता पाटील, सुनील पवार हे सगळे लोक आहेत, आणि खूप बाकीच्या लोकांना इच्छा असते की या ग्रुपमध्ये सामील व्हावं. त्याच्यामध्ये अनेक लोक असे आहेत की ज्यांनी जानेवारीपासून आजपर्यंत 5 हाफ मॅरेथॉन, 8 हाफ मॅरेथॉन, 17-18 हाफ मॅरेथॉनपर्यंत मजल मारलेली आहे. म्हणजे जेवढं या गोष्टीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे असं मला वाटतं. आणि आजच्या निमित्ताने मला अजून एक गोष्ट सगळ्यांना सांगायची आहे की 3 सप्टेंबरला सातारा हिल मॅरेथॉन आहे. आणि आपल्याला माहिती आहे की डॉक्टर संदीप काटे आपल्याकडे मागच्या वेळेला व्याख्यानासाठी आले होते. त्यांचं मॅरेथॉनचं नावाचं पुस्तक अतिशय प्रसिद्ध आहे. आणि कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं. तुम्हाला माहिती आहे की सातारा हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होणं ही खूप गर्दी असते आणि तुम्हाला पटकन लॉग इन होऊन ते सगळं करावं लागतं. यावेळेला त्यांनी असं केलेलं आहे की 2 स्टेजेसमध्ये रजिस्ट्रेशन त्यांनी ठरवलेलं आहे करायचं. तर पहिली स्टेज अशी आहे, याच्याविषयीचा एक विस्तृत मेसेज मी सगळ्या अभियानाच्या ग्रुप्सवर टाकणारच आहे. पहिला जो फेज आहे त्याच्यामध्ये असं असणार आहे की तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्याच्यामध्ये फी भरायची नाही आहे. आणि एकदा तुमचं प्रायमरी रजिस्ट्रेशन झालं की नंतर तुम्हाला मग फी भरण्याचा ऑप्शन त्याच्यामध्ये अवेलेबल होणार आहे. तर अशा पद्धतीने, आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपण यावेळेला अभियान म्हणून या मॅरेथॉनमध्ये सामील होणार आहोत. आणि मला खात्री आहे की या अभियानामध्ये किमान माझ्या माहितीतले 35-36 लोक असे आहेत की जे हाफ मॅरेथॉन रेग्युलरली पळतात. तर माझी सगळ्यांना विनंती राहील की आपण अभियान म्हणून त्या ठिकाणी सामील होऊ. एवढंच नाही तर मी असा पण विचार करतो आहे की त्या ठिकाणी एखादा स्टॉल सुद्धा आपण लावावा आपल्या अभियानाचा, आणि जर शक्य झालं तर तिथे रँडम ब्लड शुगर टेस्टिंग किंवा HbA1c टेस्टिंग असा एखादा कॅम्प सुद्धा, म्हणजे हा केव्हा की जेव्हा लोक मॅरेथॉन पूर्ण करून परत येतील त्यावेळेला, किंवा अशा काहीतरी माझ्या डोक्यात एक विचार आहे. तर या मेसेजची वाट बघा. आणि हे सगळं एप्रिल, मला वाटतं 3 एप्रिलच्या आसपास
ही पहिली फेज सुरू होणार आहे. त्यामुळे आत्तापासून अलर्ट राहा. थोडंसं सातारा हिल मॅरेथॉनची वेबसाईट पण बघा, तुम्हाला त्यातून बऱ्याचशा गोष्टी कळतील आणि आपण जास्तीत जास्त संख्येने त्यात सहभागी होऊ अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि त्यानिमित्ताने ही फिटनेसची जी मुवमेंट डॉक्टर काटेंनी चालू केलेली आहे साताऱ्यामध्ये आणि ती आता पूर्ण जगात लोकांना माहीत झालेली ही मॅरेथॉन आहे. तसं आपलंही अभियान जे आहे 41 देशात गेलेलं आहे. तर हे दोन्ही जर चांगल्या गोष्टी एकत्र आल्या तर खूप त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडेल असं मला वाटतं. तर मला वाटतं मला हे जे काही गोष्टी सांगायच्या होत्या त्या मी आपल्याला सांगितल्या आहेत. संजय, मला वाटतं प्रश्न घ्यायला हरकत नाही. मला वाटतं सुरुवात, कारण तुम्हाला असं वाटतं की पाकिस्तानमधून कोणीतरी काहीतरी प्रश्न विचारला होता, हो, काल मला त्याची थोडी एक गंमत आम्हाला सांगा. हा, तर त्यांनी तो मेसेज त्या उर्दू भाषेमध्ये दिला होता. तर मला आधी कळालं नाही. मी त्यांना मेसेज केला की मला हिंदी किंवा इंग्लिशमध्ये मेसेज करा, पण त्यांना त्या दोन्ही भाषा जमत नसल्यामुळे शेवटी मग मी गुगल ट्रान्सलेटला जाऊन ते ट्रान्सलेट केलं. तर मी इथे खाली तो टाकलाय मराठीमध्ये हा मेसेज. तर मला वाटतं आपण त्यांना हिंदीमध्ये उत्तर दिलं तर कदाचित त्यांना ते लक्षात येईल. तो प्रश्न असा आहे की त्यांचं नाव आहे का त्यांचं आपल्याकडे? नाही, नाव नाही आलेलं त्यांचं, नंबर ओके. होता फक्त. बरं बरं. तर त्याच्यात त्यांनी म्हटलंय कि मैं 3 महीने से ये डाइट कर रहा हूँ, लेकिन मैं चलता नहीं हूँ, मतलब वॉकिंग नहीं करता हूँ, 55 मिनट में सब खा रहा हूँ. तो उनको उनके शरीर में कुछ फर्क या बदलाव दिख रहा है, लेकिन उनका पेट कम नहीं हो रहा है, ऐसे उन्होंने पूछा है. तो अभी आप जो भी है पाकिस्तान से, तो पहले तो आपका स्वागत है, क्योंकि हमारे 41 देशों में पाकिस्तान का भी समावेश है और वहाँ के भी काफ़ी लोग ये करते हैं. तो आपने जो ये सवाल पूछा है कि पहली बात तो ये है कि 3 महीनों से आप कर रहे हैं और लेकिन आप एक्सरसाइज नहीं करते, तो आपका जो सवाल है उसका जवाब इसी के अंदर है थोड़ा, कि 70% रिजल्ट जो आता है वो डाइट से आता है और 30% रिजल्ट जो आता है लगभग वो एक्सरसाइज से आता है. तो आपका 30% रिजल्ट इसलिए नहीं आ रहा है, जैसा आपने कहा कि आपके शरीर में फर्क दिख रहा है लेकिन पेट कम नहीं हो रहा है. तो ये होने वाला है धीरे धीरे. वजन आप देखोगे तो वजन आपको, हम बोलते हैं कि 6 महीने में लगभग 6.5 किलो वेट कम होना चाहिए और 1.5 इंच पेट कम होना चाहिए. तो थोड़ा आप सबूरी से लीजिए, आप उसको सब्र दिखाइए, क्योंकि 3 महीने से कर रहे हैं तो और इसको चालू रखिए. लेकिन एक्सरसाइज करना ज़रूरी है. जो भी एक्सरसाइज आप घर के घर में कर सकते हो वो कीजिए. हमारे वेबसाइट के ऊपर और हमारे यूट्यूब चैनल के ऊपर आपको डॉक्टर रत्ना के साथ वॉकिंग एट होम इसके वीडियोस भी मिलेंगे. अगर आपको बाहर जाने का कोई प्रॉब्लम है तो आप घर के घर में भी ये कर सकते हो. कोई भी एक्सरसाइज आप कर सकते हो. अगर आपको सूर्य नमस्कार मालूम है तो वो भी आप कर सकते हो. जो भी है, मतलब कोई फिजिकल एक्टिविटी जिससे आपका पसीना निकलेगा, आपका हार्ट रेट बढ़ेगा, वो आप करो. और आप 55 मिनट में सब खाते हो, तो हमको ये मालूम नहीं कि आप डायबिटिक हो, नॉन डायबिटिक हो या प्री डायबिटिक हो. तो जैसा मैं कहता हूँ हमेशा HbA1c फास्टिंग इंसुलिन टेस्ट करो. और जो नंबर मैं हमेशा वीडियोस के बाद में देता हूँ आखिर में, उनको ये आप रिपोर्ट पहले तो मैसेज करो कि कौन सी रिपोर्ट करना है. वो रिपोर्ट करके भेजेंगे तो पता चलेगा कि आप डायबिटिक हो या क्या. अगर आपने मीठा कम किया, शक्कर बंद की, गुड़ बंद किया, तो ज़रूर आपको फ़ायदा होगा. और खाने का जो सीक्वेंस है डॉक्टर दीक्षित डाइट यूट्यूब चैनल पे वो भी आपको मिलेगा कि दीक्षित डाइट में आपको क्या खाना है और किस क्रम से खाना है. अगर इतना आप सुधार करेंगे तो मुझे यकीन है कि आपका वेट भी कम होगा, पेट भी कम होगा. चालेल, पुढचा प्रश्न बघूया आपण. शोभा जोशी is asking, doctor, please explain relation between insulin resistance, surplus insulin and glucose in blood, type 2 diabetes, and diabetic patient having to take insulin tab or injection. Okay. Uh, because the question is asked in English, I will answer in English. I don't know whether Shobha Joshi understands Marathi also, but anyway, I will answer in English. She has asked about relationship between insulin resistance, surplus insulin, glucose in blood, type 2 diabetes, and diabetic patients having to take insulin tablets or injections. So insulin is not in tablets; it is always in injections. What I think is she wants to know the relation. Why we are saying that diabetes happens, type 2 diabetes occurs because you develop, your insulin levels goes up, you develop insulin resistance, and then type 2 diabetes. If that is so, then why patients are given injection from outside? That is her question, possibly. So let me tell you, there are 4 stages that are there in the
insulin and HbA1c or blood glucose relationship. So first, one is healthy at that time, the HbA1c is up to 5.6, and their fasting insulin is near zero, up to 10 maximum. That is the healthy stage. Second stage occurs when the insulin starts increasing and HbA1c is in normal range. So insulin may go above 10, 10, 12, 13 like that. So this we call as pre-diabetes and starting the development of insulin resistance. Now what happens? The third stage comes when, despite the increased in insulin, the body is not able to maintain the HbA1c in normal range. So HbA1c also starts increasing and you are diagnosed to have diabetes. At that time, your insulin is quite high and your HbA1c also is more than 6.5. Years pass or months pass, and what happens is, slowly, because your pancreas are exhausting, they are producing more and more insulin to keep the blood glucose in control, and a stage comes when the pancreas give up, your HbA1c increases like 9, 10, 11, 12 like that, and your insulin goes down and it goes below 5, below 4 like that. That is a stage when we say that your beta cells of the pancreas are exhausted and you are producing no more insulin. Now, because you are not producing insulin in your body, to start with, we give you medicines and all. But when they don't, but they if all these medicines and everything will work if you produce insulin. And if that has stopped or that had decreased significantly, then we have to give you insulin from outside. Now, all this happens because of insulin resistance can be proved by another point that, to start with, if you are given insulin, then it is 10 units, 20 units. As the time passes, you have to take more and more insulin, because the insulin resistance still goes up. So I tried to explain you the relation between insulin resistance, surplus insulin, why doctors give insulin from outside. Yes, Sanjay. Next question. प्रश्न पुढचा प्रश्न स्वामी यांनी विचारलाय, सकाळी एखाद्या वेळेस भूक लागली असेल तर जेवण करू शकतो का? माझ्या मते त्यांची जेवणाची वेळ दुपारी असेल, पण त्यांना म्हणायचंय की एखाद्या दिवशी सकाळी भूक लागली मला, तर अशा वेळी काय करायचं? आता आपण एखाद दिवशी असं म्हणतो की बा, जेव्हा जेन्युइन कारणासाठी जर तुम्हाला काही असा चेंज करावा लागला तर तुम्ही करू शकता. पण शक्यतो तुमच्या ज्या जेवणाच्या वेळा त्या तुम्ही जर मेंटेन ठेवल्या तर बरं राहतं. यासाठी की तुम्ही जर ज्या दिवशी सकाळी जेवणार त्या दिवशी तुम्हाला दुपारी भूक लागणार नाही. मग तुमची संध्याकाळची जेवणाची वेळ पण तुम्ही चेंज कराल. असं जर करत राहिलात तर तुमच्या 2 वेळा कधीच फिक्स होणार नाही. म्हणून माझं तुम्हाला म्हणणं असं आहे, कारण सकाळी भूक का लागते? रात्री जर तुम्ही व्यवस्थित जेवण केलेलं नसेल तुमच्या वेळेला, तर तुम्हाला अशी भूक लागेल. त्यामुळे शक्यतो वेळा फिक्स ठेवल्या. म्हणजे कधी-कधी जर भूक लागली नाही, तर त्यावेळेला मी सांगतो की थोडं खा. एकदम त्याला स्किप करू नका. म्हणजे रात्री 8ची वेळ जेवायची तर भूक लागली नाही तर थोडं खा. पण एकदमच खाल्लं नाही असं करू नका, कारण मग तुम्हाला सकाळी लवकर भूक लागेल. तर तेवढं तुम्ही हे बघा. दुसरी गोष्ट, 2 जेवणांच्या मध्ये काय घ्यायचं हे आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे नॉन डायबिटिक, प्री डायबिटिक, डायबिटिक कोणी काय घ्यायचं हे देखील तुम्हाला डॉक्टर दीक्षित डाएट यूट्यूब चॅनलवर नक्की बघायला मिळेल. ते नक्की बघा आणि त्यानुसार तुम्ही सकाळी जरी भूक लागली तरी त्याच्यामध्ये पाणी, पातळ ताक, ग्रीन टी, ब्लॅक टी हे घेऊ शकता. पुढचा प्रश्न गंगाधर म्हणून त्यांनी विचारलंय की मला हा डाएट प्लॅन सुरू केल्यापासून पोट साफ होत नाहीये. आता खरं तर म्हणजे तुम्ही जर आम्ही जे पदार्थ तुम्हाला खायला सांगितले त्या क्रमाने ते जर पदार्थ खाल्ले आणि 2 जेवणांच्या मध्ये 2 ते 3 लिटर पाणी पिलं म्हणजे दिवसभरामध्ये, तर मला वाटतं उलट पोट साफ न होण्याची समस्या राहत नाही. लोकांचं कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठ दूर होतं, असा आमचा अनुभव आहे. कदाचित तुम्ही जे 2 वेळा जेवता त्याच्यामध्ये तेलकट पदार्थ किंवा फरसाणसारखे पदार्थ ज्यांनी गॅसेस फॉर्म होतात. कारण पोट साफ न होण्याचं कारण म्हणजे जेवणामध्ये फायबर नसणं, पाणी कमी पिणं, बैठं काम असणं. हे सगळं जर तुम्ही अव्हॉइड करू शकला, मी सांगितले की 4.5 किलोमीटर चाला, पाणी भरपूर प्या आणि जेवणामध्ये सुरुवातीला सांगितले की आधी तुम्ही नट्स खा, म्हणजे शेंगदाणे किंवा ड्रायफ्रुट्स खा. त्याच्यानंतर तुम्ही सॅलड खा, मग मोड आलेलं कडधान्य खा आणि हे खाऊन झाल्यानंतर बाकीचं जेवण करा. हे जर केलं मला वाटतं तर तुमची ही समस्या राहणार नाही, याची मला खात्री आहे. पुढचा प्रश्न राजेंद्र विचारतायत की when we follow diet plan of eating 2 times, we tend to eat more than normal. How to avoid this? Okay, so again, when you start eating 2 times a day, the first 7-8 days, it is likely that you may eat more.
because you have a fear that after a meal I'm not going to get anything till the second meal. So that is a common thing that happens to most of the people when they start this lifestyle. But if you look at the sequence of food items that is given to you, start with nuts, then salads, then sprouts, and then eat whatever is cooked at home or whatever you get to eat. So if that is so, if you follow this sequence, what happens is you get fiber, you get protein, you get every required nutrient, and because you have to chew, bite every every piece of the food item that you're taking, you get satisfaction also fast, and it avoids overeating. So if you do this, you follow this like that. If you have started just now within 3, 4, 5 days, wait for a few days, it will be automatically sorted out. And if you are missing the sequence of food items, you change it, correct it, then your problem will be solved. पुढचा प्रश्न कोण आहे त्यांचं नाव तिथे दिसत नाहीये, पण सर मला IBS आहे, मी तुमचा डाएट प्लॅन करू शकतो का? माझं HbA1c 6.1, फास्टिंग इन्शुलिन 10 आहे. हा, म्हणजे आता ज्यांना इरिटेबल बावेल सिंड्रोम आहे त्याच्यामध्ये जो तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलं ते एकदा बघा. आणि तुम्ही डाएट प्लॅन तर तुम्ही करून बघायला काहीच हरकत नाही. तुम्ही आता प्री डायबेटिक दिसता आहात, कारण HbA1c 6.1 आहे, तुम्ही प्री डायबेटिक आहात. तर प्री डायबेटिकसाठी जो आम्ही डाएट प्लॅन सांगितला आहे, काय खायचं काय नाही, त्या पद्धतीने तुम्ही खाल्लं तर मला वाटतं प्रयत्न करून पाहायला हरकत नाही. कारण IBSच्या काही लोकांना याचा नक्कीच फायदा झालेला आहे. म्हणजे IBS असलेल्या लोकांनी करू नये असं मी काही म्हणत नाही. फक्त तुमचा त्रास कमी होतोय का जास्त होतोय हे तुमचा अनुभव तुम्ही बघा, आणि तो त्रास जर तसाच राहिला किंवा कमी झाला तर नक्की करा, आम्हालाही सांगा काय झालं ते. पुढचा प्रश्न आहे कोणी प्रशांत यांनी विचारलंय वाटतं. माझी सकाळची जेवणाची वेळ मागे पुढे होते व कधी कधी जेवणाच्या वेळेमध्ये गोड खाल्ले जाते. मी नॉन डायबेटिक आहे. नॉन डायबेटिक असेल व्यक्ती तर जेवणात गोड खाल्लं तर काही अडचण नाही, फक्त गोड जेवणाच्या सुरुवातीला खा असं आपण सांगितलेलं आहे. म्हणजे रोज गोड खावा खा असं सांगितलेलं नाहीये, पण जे तुम्हाला गोड खायचं आहे ते जेवणाच्या सुरुवातीला खा. जेवणाची सकाळची वेळ मागे पुढे होते म्हणजे याच्याकडे तुम्ही लक्ष देणं आवश्यक आहे की तुम्ही जर अशी वेळ मागे पुढे केली तर तुमची दुसरी पण जेवणाची वेळ मागे पुढे होणार, आणि मग तुमचं फिक्स टाईमला ठराविक वेळेला तुम्ही खाणार नाहीत, आणि त्याच्यामुळे कदाचित आम्लपित्ताचा त्रास, ऍसिडिटी होण्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो ती वेळ फिक्स ठेवा आणि त्यानुसारच तुम्ही जेवा. पुढचा प्रश्न. निखिल यांनी विचारलंय what to eat when sugar level is suddenly down? Can we eat sweet things which are not recommended in this diet plan? It seems, Nikhil, you have not watched the videos on Dr. Dikshit Diet YouTube channel. If you are a diabetic, first of all, I will request all diabetics who are following this lifestyle, please contact my coordinator. That's very important because we want to know your reports. We want to know how many times you take medicines. We want to know which medicines you are taking. Accordingly, you will be properly guided. You are taking, suppose, medicine 3 times a day, and you eat only 2 times a day, as per my advice, you will get hypoglycemia. You will land into a serious problem. It is possible. So avoid doing these things. If you get hypoglycemia, it is properly explained in one of the videos on Dr. Dikshit Diet YouTube channel that what to do if you get hypoglycemia. Basically, what is hypoglycemia and how to tackle it. Naturally, if your sugar level goes down, you are a diabetic, you are taking medicines, you have to eat something sweet at that time. But don't take this as a blanket advice. My suggestion to you is at the end of we are giving you numbers. There is the numbers are scrolling down. You can approach any of my coordinators and you send a WhatsApp message. They will guide you properly. Don't do things on your own. Take proper guidance from my coordinator. And it is all free of cost. So don't worry that if you go to somebody and then you will be charged something. Don't worry. सुशांत यांनी विचारलंय पोटॅटो चालेल का डायबेटिक पेशंटसाठी? डायबेटिक मधुमेह रुग्णांना बटाटा खाऊ नका असं आम्ही काही सांगितलेलं नाही, कारण बटाटा काय तुम्ही रोज खात नाही. पण जो जेवणाचा सिक्वेन्स सांगितलेला आहे, गोड खाऊ नका आणि फळं खाऊ नका हे सांगितलेलं आहे. जेवणाचा सिक्वेन्स जो सांगितलेला आहे की सुरुवातीला 4 बदाम, 4 अक्रोड किंवा अर्धी मूठ शेंगदाणे, त्याच्यानंतर मोठी वाटीभरून सॅलड, म्हणजे किमान 1 काकडी 1 टोमॅटो खा, त्याच्यानंतर 1 मोठी वाटीभरून मोड आलेलं कडधान्य किंवा 2 उकडलेली अंडी खा, आणि हे खाऊन झाल्यानंतर जेवढी भूक आहे तेवढे जे खायला पदार्थ मिळतात ते खा असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे बटाट्याची भाजी तुम्ही खात असाल एखाद्या वेळेला तर काही त्याच्यात अडचण नाही.
रोज काही कोणी बटाटा खात नाही. स्नेहा विचारतायत की मी 8 दिवस झाले हे चालू केलं आहे. रात्री चालते पण मला गॅस आणि ऍसिडिटीचा त्रास होतोय आणि डोकं पण दुखतंय दुपारी जेवल्यानंतर. आता स्नेहाने जे केलं आहे, पुन्हा मी सांगेन की तुम्ही स्वतःला आधी डायबेटिक, प्री डायबेटिक किंवा नॉन डायबेटिक आहात ते बघून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ऍसिडिटी पूर्वी सुद्धा होत होती आणि आताही होती आहे, तर ही शक्यता आहे की सुरुवातीला 5-7 दिवस तुम्हाला असा त्रास होऊ शकेल. त्यावेळेला ऍसिडिटीची गोळी घ्यावी लागली तर ती घ्या. तुम्ही जी पूर्वीपासून घेता ती घेऊ शकता. ऍसिडिटी होण्याचं मुख्य कारण असं आहे की भुकेच्या वेळेला न जेवणे. गॅसेस होण्याचं पण कारण तेच आहे की पचन नीट न होणे. आणि पचन नीट का होत नाही? चुकीच्या वेळेला जेवलं तर पचन होत नाही. म्हणजे भुकेच्या वेळा तुमच्या आयडेंटिफाय करा आणि त्या 2 वेळा तुम्ही जेवा. असं जर केलं तर तुमचा ऍसिडिटीचा प्रश्न आणि गॅसचा प्रश्न 80% संपणार. 2 जेवणांच्या मध्ये तुम्ही पाणी प्या व्यवस्थित, त्याने आणखीन 10% प्रश्न संपतो. आणि जेवणाचा जो सिक्वेन्स सांगितलेला आहे तो तुम्ही फॉलो करा. त्याच्यात तुम्हाला सगळे पदार्थ मिळतात, तेही करा. आणि मला वाटतं की ऍसिडिटीची गोळी जर घ्यावी लागली सुरुवातीला 2-4-5 दिवस, जर तुम्हाला तशी सवयच असेल तर ती तशी घ्या 2-4 दिवस. पण हळूहळू हा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल असं मला वाटतं. डोकं दुखणं, ऍसिडिटी, हे सगळं तुम्हाला ऍसिडिटीमुळेच त्रास होतो आहे आणि याचं कारण मी तुम्हाला आता सांगितलं. आणि पुन्हा पुन्हा मी सगळ्या जे लोक ऐकतात हे त्यांना सांगेन की डॉक्टर दीक्षित डाएट यूट्यूब चॅनलवर तुम्ही जे जे प्रश्न आता विचारले आतापर्यंत त्या सगळ्या प्रश्नांबद्दलचे यूट्यूब व्हिडिओज अवेलेबल आहेत. तुम्ही डॉक्टर दीक्षित डाएट यूट्यूब चॅनलला जा. त्याच्यामध्ये ऍसिडिटी असलेल्या लोकांनी हे कसं फॉलो करावं हाही देखील प्रश्न त्याच्यामध्ये आहे आणि तुम्हाला नक्की त्याची उत्तर मिळतील. आणि ते काही फार मोठे व्हिडिओ नाहीत, एक 7-8 मिनिटाचे व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्हाला ते नक्की कमी वेळात तुम्हाला ते सगळं समजेल असं मला वाटतं. राधिका जगताप विचारतायत की मी प्री डायबेटिक आहे, तर त्या जेवणामध्ये त्यावेळेस जेवणामध्ये बिना साखरेचा चहा चालतो का? हा, आता फ्री डायबेटिक आहेत का प्री डायबेटिक आहेत हे मला कळलेलं नाही. पण डायबेटिक प्री फ्री असतील लिहायचं असेल त्याने. हा. कदाचित ते टाईप करताना फ्रीचं फ्री झालं असेल. पण मी असं गृहीत धरतो की त्या नॉन डायबेटिक असल्या तर काय आणि प्री डायबेटिक असल्या तर काय, दोन्हीचं उत्तर देतो. त्या जर त्यांना डायबिटीज नाही आहे तर त्यांना जेवणामध्ये साखरेचा चहा देखील चालतो. आणि त्या जर प्री डायबेटिक असतील तर त्यांना बिना साखरेचा चहा जेवताना चालतो. आता हे सांगताना एक गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे की चहामुळे आयर्न ॲब्सॉर्प्शन हे कमी होतं. म्हणून जर एखादी व्यक्तीला ॲनेमिया असेल, त्याचं हिमोग्लोबिन कमी असेल, तर त्या व्यक्तीने जेवणाबरोबर चहा पिऊ नये असं आम्ही सांगतो. तर तुम्ही त्यानुसार तुमचा निर्णय घ्या की तुम्हाला ॲनेमिया आहे का नाही. हिमोग्लोबिन कमी असेल तर तुम्ही असं करू नका आणि हिमोग्लोबिन तुमचं चांगलं असेल तर तुम्ही हे करू शकता. पुढचा प्रश्न आतिश सुर्वे यांचं आपण पहिले अभिनंदन करूया. 3 महिन्यात 14.5 केजी त्यांचं वजन कमी झालेलं आहे. फास्टिंग पण त्यांचं फास्टिंग इन्शुलिन 12 वरून 23 झालंय. तर काही चूक होते का असं ते विचारत आहे. मला वाटतं आतिशची यशोगाथा आपण छापली आहे की काय असं मला वाटतं. हे सांगलीचे जर आतिश सुर्वे असतील तर मला वाटतं यांची सक्सेसफुली आपण छापलेली हे डायबेटिकवरनं नॉन डायबेटिक झालेले आहेत असं माझा अंदाज आहे. तेच जर हे असतील तर हे इन्शुलिनचं वर खाली होणं हे थोडं चालत राहील. कारण ते 12 काय आणि 23 काय हे प्री डायबेटिकच आहे. तर हे हळूहळू तुमचं सेटल होईल. मला वाटतं 1-2-3 महिन्यामध्ये ते 10च्या खाली जायला हवं असं मला वाटतं. तुम्ही जर व्यवस्थित सिस्टमॅटिक डाएट प्लॅन करत असाल, 100% फॉलो करत असाल तर तुम्ही या इन्शुलिनची सध्या काळजी करू नका. हे 2-3 महिन्यामध्ये पुन्हा खाली जाईल. पुढचं सुशांत यांनी विचारलंय की फ्रुट्स चालत नाहीत पण आयुर्वेदिक मेडिसिन जंबासव चालेल का आणि जंबासवने काही फरक पडतो का? आता जंबासवने काही फरक पडतो का हे आयुर्वेदिक डॉक्टर तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगू शकतील. जांभूळ आसव जे आहे ते, आता कुठलंही आसव असलं त्याच्यामध्ये थोडं अल्कोहोलचं प्रमाण असतं. 5%, 6% अल्कोहोलचं प्रमाण असतं. तर तुम्ही आयुर्वेदिक मेडिसिन जे घेता ते जर गोडसर लागत असेल चवीला आणि तुम्ही डायबिटिक असाल तर ते आपल्या या लाईफस्टाईलमध्ये चालणार नाही. ते जर कडू असेल तर तुम्ही ते जेवतानाच्या 55 मिनिटांमध्ये घेऊ शकता. म्हणजे आम्हाला त्या जांभूळाचा परिणाम काय होतो काय नाही याच्याविषयी आम्हाला माहिती नाही आहे. तुम्ही जर आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेतला तर तुम्हाला कळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचा काही फरक पडतो की नाही हे तुम्हाला स्वतःच्या अनुभवावरूनच कळेल. तुमचं जर ब्लड शुगर लेवल कमी होत असेल, HbA1c कमी होत असेल ते घेऊन, त्याचा परिणाम होतो असाचा अर्थ होतो. फक्त जे काही कराल
आयुर्वेदिक औषधं घ्यायची असतील तर आयुर्वेदिक डॉक्टरकडून घ्या. ॲलोपॅथी औषधं घ्यायची असतील तर ॲलोपॅथी डॉक्टरकडून घ्या. एवढं मात्र तुम्हाला मी नक्की सांगेन, की जेणेकरून ज्यांना आपापल्या पॅथीविषयी माहिती असते आणि औषधांचे परिणाम, दुष्परिणाम माहिती असतात, त्यामुळे त्याच्यात गडबड होणार नाही. त्यामुळे जांभुळाचं जर गोड लागत असेल, तर ते 2 जेवणांच्या मध्ये चालणार नाही किंवा जेवतानाही तुम्हाला चालणार नाही, तुम्ही जर डायबेटिक असाल. आणि त्याचा काय गंगाधर फायदा होतो यांचा आयुर्वेदिक डॉक्टर विचारा. हा गंगाधर यांचा प्रश्न आहे, सर गाऊट साठी हा प्लॅन केला तर चालेल का? गाऊटसाठी हा प्लॅन म्हणजे काही उपचार आहे असं मी म्हणणार नाही. पण गाऊट ज्यांना असतो, त्या लोकांनी काय खावं आणि काय खाऊ नये, हे त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलेलं असतं, की तुम्ही कुठले पदार्थ खाऊ नका. तर 2 वेळा जेवायचं तुम्ही आमचं ऐका आणि काय खायचं, काय खाऊ नका हे तुमच्या डॉक्टरांनी काय सांगितलं असेल ते तुम्ही त्यांचं ऐका. त्यानुसार तुम्हाला याचा फायदा होईल. आणि या विषयाचं एक पुस्तक आपण अभियानातर्फे प्रकाशित केलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे आरोग्यदायी आहार. आणि आरोग्यदायी आहारमध्ये गाऊट असलेल्या लोकांसाठी सुद्धा आहार काय असावा हे आपण दिलेलं आहे. तुम्हाला जर ही पुस्तकं पाहिजे असतील तर या व्हिडिओच्या नंतर जो आम्ही नंबर तुम्हाला देतोय खाली अनेक ठिकाणचे, तर कुठल्याही व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करा की हे पुस्तक हवं आहे. तर तुम्हाला ते पाठवून द्यायची व्यवस्था, अर्थात हे तुम्हाला विकत घ्यावं लागेल, ते पाठवून द्यायची व्यवस्था आम्ही करू शकतो. सचिन यांनी विचारलंय, व्हाय इट इज इम्पॉर्टन्स ऑफ मील सिक्वेन्स, म्हणजे आपण जो क्रम सांगतो तो काय का बरं? Now, what is the importance of this meal sequence? It is always said that you have to take your proteins first in your meal for better digestion. Another thing is, so when you start with nuts, you get your proteins. So the sequence is nuts, then salads, then sprouts. Now, if you look at these items, you find that you get enough fiber, you get enough protein, vitamins, minerals. That's very important. If you start your meal with chapati or bhakri or rice, your sugars increase. So we speak about that as glycemic load, glycemic index, and all that. So without going into the complexities of all that, this sequence, if you follow it, then you don't have to bother for the glycemic load and glycemic index of your meal, and your sugars would not spike. Moreover, you will be satisfied early. It will prevent overeating also. So that is the importance of this sequence. पुढचा प्रश्न मंजुषा मॅडम विचारतायत की मी रत्ना मॅडमचे 45 मिनिटाचे एक्सरसाइज करते, त्यांना 6 ते 10 किलोमीटर चालण्याची पण इच्छा आहे, पण गुडघे दुखीमुळे चालता येत नाही, तर काय करू? आता गुडघे दुखण्याचं कसं असतं की जसं जसं वय वाढतं तसं तसं सगळेच सांधे आपले थोडेफार वेअर अँड टेअर होतं, त्याच्यामध्ये झीज होते आणि ते दुखायला लागतात काही वेळा. आता यावेळेला काय की गुडघ्याला तर काय आपल्याला दुरुस्त करता येत नाही, म्हणजे जे त्यातली हाडं जी असतात त्याला काही करता येत नाही, पण त्याच्या भोवतालचे जे स्नायू असतात ते आपल्याला मजबूत करता येतात. म्हणजे जेव्हा आपल्याला भौतिकोपचार किंवा फिजिओथेरपी करायला सांगतात ऑर्थोपेडिक्स डॉक्टर, तेव्हा त्यांची इच्छा हीच असते की तुमचे गुडघ्याचे स्नायू मजबूत झाले तर तुमची गुडघेदुखी कमी होते आणि तुम्ही चालण्याचा स्पीड वाढू शकतो. तर माझं म्हणणं असं आहे की तुमची इच्छा चांगली आहे की तुम्हाला 6 ते 10 किलोमीटर चालायचं आहे, तर ही इच्छाच तुम्हाला पुढे घेऊन जाईल असं मला वाटतं. तर सध्या तुम्ही जे व्यायाम करता आहात त्याच्यामध्ये तुम्ही गुडघ्याचे व्यायाम त्याचा समावेश करा. म्हणजे ते काही फार अवघड व्यायाम असं नाही. तर खुर्चीवर बसल्यानंतर आपले पाय समोर घेणं आणि पुन्हा खाली करणं, म्हणजे त्याच्यावर काही वजन ठेवू नका सध्या. पायावर तुम्ही वजन न ठेवता नुसते पाय समोर करायचे आणि खाली करायचे. हा देखील गुडघ्यासाठीचा एक साधा सोपा व्यायाम आहे की जेणेकरून तुमचे गुडघ्याचे स्नायू मजबूत होतात. हळूहळू जसं तुम्हाला तुमचं मसलचं स्ट्रेंथ वाढेल तसं तसं तुम्ही त्याच्यावर काही वजन ठेवून किंवा काही वस्तू ठेवून देखील पाय वर खाली करू शकता आणि तसं केल्याने देखील तुमचं गुडघ्याचे स्नायू चांगले मजबूत होतील. तर तुम्ही काळजी करू नका. आता तुम्ही सध्या 45 मिनिटं एक्सरसाइज करता, चांगली गोष्ट आहे. हळूहळू वजन कमी होईल, स्नायूंची शक्ती वाढेल आणि तुम्ही नक्की 6-10 किलोमीटर चालू शकाल याची मला खात्री आहे. तुम्हाला शुभेच्छा. पुढचा अवधूत यांचा प्रश्न आहे की याला जोडून एक मला एक मिनिट मध्येच सूचना रत्ना मॅडम आवडेल दिसत द्यायला आहे. की गुडघ्यांच्या एक्सरसाइजेस बद्दल सर तुम्ही सांगत होतात ना की गुडघ्यांचे हे व्यायाम तुम्ही करू शकता. होय. तर ते आपलेच या युट्यूब चॅनलवरतीच आपले गुडघ्यांच्या व्हिडिओचा पण एक गुडघ्यांच्या एक्सरसाइजेसचा पण एक व्हिडिओ आहे. तर त्यांनी गुडघ्याचे व्यायाम तो व्हिडिओ बघून केलं तरी त्यांना फायदा होईल. नक्कीच. हो,
म्हणजे आता डॉक्टर रत्नानी सांगितलं त्या पद्धतीने आपल्या या व्हिडिओ तुम्ही जे एक्सरसाइज करता 45 मिनिटं त्याच व्हिडिओ सिरीजमध्ये गुडघ्यांच्या व्यायामाचा पण एक आपला व्हिडिओ आहे आणि तो तुम्ही केला तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. अवधूत यांनी विचारलंय की त्यांचं वजन कमी होतंय, ते बहुतेक डायबेटिक आहेत की नाही ते नाही लिहिलेलं. संध्याकाळी पोटामध्ये आग पडते आणि भयंकर भूक लागते. पुन्हा मी तेच सांगेन की भुकेच्या वेळेला न जेवणे ह्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी होतात. आणि तुम्ही जर व्यवस्थित जेवलेले असाल दुपारी तर संध्याकाळी तुम्हाला भूक लागायची काही आवश्यकता नाही. आणि 2 जेवणांच्या मध्ये पाणी व्यवस्थित प्या आणि तुमचं हे समजून घ्या की तुम्ही डायबेटिक आहात की डायबेटिक आहात की नॉन डायबेटिक आहात आणि अकॉर्डिंगली तुम्ही काय खायचं जो सिक्वेन्स सांगितलाय तो फॉलो करा. पुन्हा पुन्हा मी सगळ्यांना सांगेन की आपल्या यूट्यूब चॅनेलवर डॉक्टर दीक्षित डाएट संदर्भामध्ये डॉक्टर दीक्षित डाएट यूट्यूब चॅनल आहे. आता तुम्ही ज्या ठिकाणी हे बघता आहात सगळं याच्यामध्ये तुम्हाला हाऊ दीक्षित डाएट वर्क्स, इन्शुलिनची थेरी काय आहे, इन्शुलिनचं कार्य काय आहे, दीक्षित डाएट करताना काय खायचं काय नाही खायचं, HbA1c फास्टिंग इन्शुलिनचं महत्त्व काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. तर म्हणजे तुमचे बरेचसे प्रश्न जे आहेत ते त्याच्यामध्ये तुम्हाला सोडवता येतील. परंतु तुम्ही ते बघा आणि तुम्हाला अभियानात जॉईन व्हायचं असेल तर नक्की HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन हे रिपोर्ट करा आणि माझ्या कोऑर्डिनेटर्सला पाठवा. म्हणजे तुम्हाला आम्ही चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकू. सुनील कुलकर्णी यांनी म्हटलंय की thank you for running this campaign for weight loss and diabetes prevention. Is there any such campaign against thyroid? So that's a nice question asked by Sunil Kulkarni because similar to diabetes, hypothyroidism is another problem. And if you look at the women who are above 40-45 years of age, you will find many of them taking medicine for thyroid. And it so happens that once you are a hypothyroid patient, generally the medicine will continue for lifetime. So it is my ambition that after we get enough success in diabetes, we are on that way, and once it comes in the guidelines, this lifestyle, when it comes in the guideline, then the next target is thyroid. So we'll be starting a campaign against thyroid also, but it will take some time. सुशील यांचा पुढचा प्रश्न आहे की त्यांचं बॅड कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ते 3 महिन्यापासून प्लॅन करतायत, तर ते कमी होईल का? ते आपल्या पुणे सेंटरला येऊन रिपोर्ट्स दाखवून गेलेले. ओके, आता यांनी हा रिपोर्ट 28/3 पासून त्यांनी सुरू केलेला आहे. चांगली. आता मग तुमचं लक्षात येईल कसं होतं बऱ्याच वेळा की ग्लुकोज वाढलेले असले तेव्हा ट्रायग्लिसराईड वाढलेले असतात. म्हणजे ग्लुकोटॉक्सिसिटी आणि लायपोटॉक्सिसिटी हे बरोबर जातात. जसं तुमचं शुगर कंट्रोल वाढेल तसं तुमचं हे कोलेस्ट्रॉल देखील कमी होईल याची मला खात्री आहे. तर तुम्ही हे प्रामाणिकपणे करत राहा आणि 3 महिन्यांनी जेव्हा तुम्ही रिपोर्ट कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ते कमी झालेलं आहे. सुशील यांनी विचारलंय, नाही कोण आहे पुढचे? निलेश, पाण्याऐवजी ताक पिले तर चालेल का? तर आपण 2 जेवणाच्या मध्ये काय घ्यायचं तर ऑलरेडी सांगितलेलंच आहे की त्याच्यामध्ये पाणी, घरी बनवलेलं पातळ ताक म्हणजे 2 चमचे दह्यात ग्लासभर ताक किंवा ग्रीन टी, ब्लॅक टी विदाउट एनी फ्लेवर हे तुम्ही घेऊ शकता. आणि हे असं ताक तुम्ही किती वेळा पिलं चालेल, फक्त विकतचं ताक घेऊन पिऊ नका, ते चालत नाही. पुढचं नाव काय त्यांचं दिसत नाही, पण स्प्राउट ऐवजी इतर काही पर्याय, कारण रोज स्प्राउट खाऊन कंटाळा येतो असं म्हटलंय. म्हणजे आपण त्या स्प्राउटसाठीच आपण पर्याय दिलेला होता की स्प्राउटच्या ऐवजी तुम्ही 2 उकडलेली अंडी खाऊ शकता. हा पर्याय आपण दिलेलाच आहे. पण अजून तिसरा पर्याय जर हवा असेल तर सोयाबीन जे आहे त्या सोयाचे चंक असतात बघा, म्हणजे सोयाचे केक मिळतात, ते देखील तुम्ही खाऊ शकता. कुठलंही ह्याच्यापैकी जे तुम्हाला आवडेल. आणि खरं तर कडधान्यामध्ये बरेचसे ऑप्शन आहेत. मूग आहे, मटकी आहे, हरभरे आहे, चवळी आहे. यातलं कुठलंही तुम्हाला आवडेल ते खाऊ शकता. नाही तर उकडलेली 2 अंडी आहेत ती पण खाऊ शकता किंवा सोयाबीन खाऊ शकता. जागृती म्हणून कोणी आहेत त्यांनी लिहिलंय की मी फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्येच काम करते, त्यामुळे वरचेवर टेस्टिंग करावं लागतं आणि त्यात शुगरही असते. मी बऱ्याचशा टेस्टिंगचं काम ह्या 55 मिनिटाच्या विंडोमध्ये करते, तर त्याच्याविषयी काही सांगता येईल का आपल्याला त्यांना? म्हणजे हा खरंच प्रश्न आहे. कारण जेव्हा मी चितळेंच्या भिलवडीच्या डेअरीमध्ये जेव्हा आम्ही हे अभियान राबवलं
तेव्हा त्यांचे काही लोक असेच होते की ज्यांना श्रीखंडाची टेस्ट घ्यायला लागते किंवा जे जे काही मिल्क प्रॉडक्ट असतात त्याची टेस्ट घ्यावी लागते आणि त्यांचं कामच ते आहे. आता असं जर असलं तर या संदर्भामध्ये जसं तुम्ही आता केलंय, म्हणजे तुम्ही फार हुशारीने ती गोष्ट केली की तुम्ही 55 मिनिटात ते सगळं बसवायचा प्रयत्न केला. तुम्ही जर नॉन डायबेटिक असाल तर त्या 55 मिनिटात तुम्ही ते टेस्टिंगचं काम केलं तर काही, म्हणजे माझं म्हणणं काय की टेस्ट करायला काही ते तुम्हाला पाव किलो अर्धा किलो खावं लागत नाही. टेस्ट करायला तुम्हाला एका थोडंसं देखील खाऊन त्याची टेस्ट समजत असेल तर ते तुम्ही करा. आणि हा जेवणाचा सिक्वेन्स जो सांगितलेला आहे तो जो तुम्हाला फॉलो करता आला, जेवढा करता येईल तेवढा, आणि हे टेस्टिंग सगळं तुम्ही सुरुवातीला करून घ्या आणि त्याच्यानंतर बाकीचे पदार्थ खा जे मी सांगितले की तुम्ही नट्स, सॅलड्स आणि स्प्राउट्स असं केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. पण डायबिटिक असाल तर मात्र तुम्हाला याचा विचार करावा लागेल, कारण काय की एकीकडे जॉब आहे आणि दुसरीकडे आजार आहे. ही निवड तुम्हाला करायची, म्हणजे कारण असं जर काम असेल आणि ते तुम्ही टाळू शकत नसाल तर मग मात्र थोडं अवघड आहे. स्मिता इन्होंने पूछा है कि रात का डिनर स्किप करके जूस या फ्रूट्स लिया तो सही है क्या? स्मिता, तब ये स्मिता जी ने जो पूछा है, अगर ये डायबिटिक है तो आप जूस या फ्रूट्स आपको नहीं चलेगा. अगर आप नॉन डायबिटिक है तो मैं कहूँगा कि ये जूस या फ्रूट्स लेने से अच्छा है कि आप टोमेटो का सूप ले लो, पालक का सूप ले लो. मतलब मीठा क्यों खा रहे हैं? वो खाने से आप पालक का जो सूप है या टोमेटो का सूप है वो ले लो ना, वो अच्छा रहेगा ज़्यादा. और अगर आप डायबिटिक है तो बिल्कुल आपको जूस या फ्रूट्स नहीं लेना है. और स्किप क्यों कर रहे हैं? आपको जल्दी जल्दी कुछ वजन कम करना है तो इस ऐसे स्किप करने से वो नहीं होने वाला है. क्योंकि स्किप आप कब कब तक करोगे? एक दिन करोगे, 2 दिन करोगे, लेकिन हमेशा थोड़ी कर सकते हो. तो 2 बार अच्छे तरह से खाना जो सीक्वेंस में बताया खा के भी आपका वजन कम होगा और डायबिटीज रिवर्ट होगा. इसलिए और एक्स्ट्रा ऑर्डिनरी कुछ करने की जरूरत नहीं है. श्रीकांत यांचा परत प्रश्न आहे की उन्हाळ्यात रोज अक्रोड आणि बदाम तर हे थोडं गरम पडतात तर, आणि त्यांच्या नाकातून रक्त पण आलं होतं असं ते म्हणतात. नाही, मग तुम्हाला जर ते त्याच्या जागी शेंगदाणे खायचे असेल तर शेंगदाणे खा. तुम्हाला जे सहन होतं. आणि आता आता हे गरम होणं किंवा ह्या गोष्टी सगळ्या मला वाटतं हे आयुर्वेदिक कॉन्सेप्ट आहे. तर त्याच्यानुसार तुम्ही तुम्ही ते फॉलो करत असाल तर तुम्ही शेंगदाणे खाऊन बघा. आणि समजा तेही तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही ते खाऊच नका आणि त्याच्या जागी तुम्ही सॅलडचं प्रमाण वाढवा, मोडलेले कडधान्य वाढवा तरी चालेल. राहुल यांचा प्रश्न आहे नॉनव्हेज किती वेळा घेऊ शकतो? किती वेळ घेऊ शकता, त्याला काही नियम नाही आहे. जेवताना तुम्ही किती वेळा घेऊ शकता, रोज रोज जेवणामध्ये देखील नॉनव्हेज खाऊ शकता, त्याला काही अडचण नाही. सिक्वेन्स फॉलो करा फक्त पदार्थांचा. नयना वैद्य यांनी विचारले की मी डॉक्टर माय वेट गॉट रिड्यूस्ड बाय 3.5 बाय एक मिनिट but now from last 7 days weight has become steady. So Naina, one has to understand that the body doesn't follow any mathematics. There is no formula that you will lose so many grams per day. It's not like that. There are always ups and downs. The body tries to get adjusted with any diet plan, any calorie intake. So if you have lost 3.5 kg, it's a good news. And don't take your weight every day. I have said in the campaign again and again, because there can be a variation of about 1 to 1.5 kg in 24 hours. So don't get uh, too much happy if your weighing machine shows 1 kg less, or don't get too much disturbed if it shows 1 kg more. Unless it is about 5 kg, we don't consider it as weight loss. So you have just started the lifestyle, I think, and so have patience. I am sure in 6 months you should be able to lose about 6.8 kg on an average and 1.5 inches from the belly. That's for sure. But don't expect that the body will follow some mathematics and every day you will see weight loss. There may be some days, 7, 8, 10 days when there is no weight loss. But you continue it, have patience. Ultimately, the result will be good. निलेश जाधव विचारतायत की माझा कामाचा वेळ अमेरिकन आहे, बहुतेक IT मध्ये असतील ते, तर माझा फूड टाइम फिक्स नाहीये, तर मी डाएट फॉलो करू शकतो का? माझं म्हणणं आहे की नुसतं विचार करत बसण्याच्या ऐवजी प्रॅक्टिकल करून बघावं. कारण कामाचा वेळ अमेरिकन जरी असला तरी काय होणार की आपण ज्याला लंच म्हणू तिथे अमेरिकेत त्याला डिनर म्हणत असतील.
12 तासाचा फरक असला तर, आणि ते ज्याला डिनर म्हणतील त्याला आपण लंच म्हणू, अजून काय फरक पडणार? म्हणजे 2 वेळा जेवायला अडचण काही येईल असं मला वाटत नाही. ते कुठलेही 2 वेळा असू शकतात. आणि तुमचं कुठलंही जरी काम असलं तरी त्या कामामध्ये काय तुमचं प्रत्येक वेळेला व्हिडिओ चालू असतो अशातला भाग नाही, ऑडिओ चालू असतो अशातला भाग नाही. तुम्हाला सॉफ्टवेअरचं काम असेल तर तुम्ही ते नुसतं बसून करत असता. कधी कधी काही वेळेला इंटरव्ह्यू नुसतं किंवा मीटिंग चालू असतात, तुम्ही ऐकत असता फक्त. अशा वेळेला देखील तुम्ही खाऊ शकता. म्हणजे माझं म्हणणं आहे की या सगळे हे जे प्रॉब्लेम आहेत हे स्पेसिफिक प्रॉब्लेम आहेत, आणि याची उत्तरं तुम्ही स्वतः बुद्धिमान असल्यामुळे तुम्ही स्वतः या प्रश्नाची उत्तरं शोधू शकता, आणि उलट तुमच्यासारख्या लोकांना मदतही करू शकता. तर फूड टाईम फिक्स नाही असं मला वाटत नाही की तुम्ही कुठले तरी 2 टाईम फिक्स करू शकाल. फार तर काय ते 15 मिनिटं अर्धा तास मागे पुढे होईल. डॉक्टर श्रद्धा विचारतायत की फ्रुट्स चालत नाहीत, मग आवळा पण नाही चालणार का? हा, आता मुळात मुद्दा असा आहे की आवळा कशासाठी खायचा आहे? काही लोकांना व्हिटॅमिन सी साठी आवळा खायचा असतो. तर व्हिटॅमिन सी तुम्हाला बाकीच्याही पदार्थात मिळू शकतं, आणि तुम्हाला आवळा खायचा असेल तर आवळा हे काही तशा अर्थाने फळ नाहीये. म्हणजे ज्या अर्थाने आंबा हे फळ आहे, तसं तुम्ही जर पाहिलं तर आवळ्यामध्ये काही तुम्हाला असं इतक्या प्रमाणामध्ये गोड नाही लागत. त्याच्यामुळे तुम्हाला खायचा असेल तर तुम्ही खाऊ शकता, फक्त तो जेवणाच्या सुरुवातीला खा, एवढंच तुम्हाला सांगेल. अलका यांनी विचारलंय, त्या डायबेटिक आहेत की माहित नाही, त्यांनी लिहिलेलं नाहीये. पण आपला डाएट प्लॅन प्रमाणे मी डाएट घेते, पण 2-3 दिवसांनी साखर 54-60 होते तर साखर खाते. सलग करू शकत नाही. HbA1c 5.5 आहे आणि फास्टिंग शुगर, बहुतेक फास्टिंग इन्शुलिन म्हणायचं असेल त्यांनी, 5.1 आहे. तर मला असं वाटतं की जी व्यक्ती निरोगी असते, म्हणजे त्याला औषधं चालू नाहीये डायबिटीससाठी, त्याला हायपोग्लायसेमिया होत नाही किंवा साखर कमी होत नाही. तर तुमची साखर जर 54 आणि 60 अशी होत असेल तर कदाचित तुम्ही डायबिटीससाठी औषधं घेत असाल. तसं घेत असाल तर माझा तुम्हाला सल्ला तोच राहील की तुम्ही कोऑर्डिनेटरशी संपर्क साधा. जिथे कुठे तुम्ही ज्या शहरात राहता, खाली आम्ही तुम्हाला अनेक कोऑर्डिनेटरचे नंबर दिले वेगवेगळ्या शहरांमधल्या, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा आणि ते तुम्हाला त्याबद्दल गाईड करतील. म्हणजे जर 54 आणि 60 होत असेल तर त्यावेळेला तुम्हाला गोड खावंच लागणार आहे. फक्त ते नॉर्मल माणसामध्ये हायपोग्लायसेमिया होत नाही. तो अशाच लोकांमध्ये होतो की जे डायबिटीसचं औषध घेत असतात, आणि तसं असेल तुमच्या औषधाचा डोस कमी करावा लागणार आहे. पण ते करण्यासाठी तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शनाची गरज आहे. ज्योत्स्ना यांनी विचारलंय की सर माझं वेट 67 आहे, वय 37 आहे. एका महिन्यात 5 किलो कमी होऊ शकेल का? मी डायबेटिक पेशंट आहे. नाही, म्हणजे यांचं झालंय कमी का होऊ शकेल का, असं म्हणजे त्यांना कमी करायचं आहे म्हणून होऊ शकेल का विचारतायत, का त्यांनी डाएट प्लॅन सुरू केलंय आणि कमी झालंय एका महिन्यात 5 किलो? हे दोन्ही मला जरा प्रश्न पडत आहेत. तुम्ही जर डायबिटिक पेशंट असाल आणि तुमचं डायबिटीस अनकंट्रोल्ड असेल तर तुमचं वजन अशा पद्धतीने कमी होऊ शकतं. तुम्ही जर डायबिटीससाठी औषधं घेत असाल ज्यांनी वजन कमी होतं, त्याने देखील वजन कमी होऊ शकतं. आणि तुमचा जर असा प्रश्न असेल की माझं वजन कमी होईल का 5 किलो, तर याची खात्री कोणी देऊ शकत नाही. आम्ही जे सांगतोय किंवा 6 महिन्यामध्ये 6.5 किलो सरासरी वेट लॉस होतं. कोणाचं जास्त होतं, कोणाचं थोडं कमी होतं, पण सगळ्यांचा वेट लॉस होतो. तर त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर की एका महिन्यात 5 किलो कमी होईल का, असं काही मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही. कारण हे काय असं क्रॅश कोर्स नाहीये किंवा क्रॅश डाएट नाहीये की तुम्हाला आम्ही जेवायलाच देणार नाही आणि तुमचं वजन कमी होईल, असं काही होणार नाहीये. पण तुम्हाला डायरेक्शन लक्षात येईल महिन्याभरात की आपलं वजन कमी होत आहे. पण जर तुम्ही डायबिटिक आहात आणि तुमचं वजन कमी होत आहे काही न करता, तर मात्र तुम्हाला अनकंट्रोल डायबिटीस आहे का बघा, HbA1c बघा आणि तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. संतोष हे म्हणतायत की मागच्या 2 महिन्यापासून मी जीवनशैली फॉलो करतोय. सध्या त्यांनी मध्ये काय शब्द लिहिलाय तो कळत नाहीये. सिब्लेक्स 60 XR. ते टॅबलेट आहे का काय? हो, हा, 2 वेळा डायबिटीस. घेतोय, पण 60 मिनिटांनी शुगर 270-80 पर्यंत जाते. आता पुन्हा माझा तोच प्रश्न राहील. मला वाटतं यांनी आधी एक प्रश्न यांनी पण विचारलाच होता. यांनी आधी डायबिटिक तुम्ही आहात, डायबिटीसच्या गोळ्या घेतात, तर कोऑर्डिनेटरशी संपर्क साधा, त्यांना रिपोर्ट शेअर करा. औषधं तुम्ही आता दिलीच आहेत ही पण त्यांच्याबरोबर शेअर करा, आणि तुम्ही कुठल्या शहरात राहता तिथे जर आमचं डायबिटीज रिव्हर्सल काउन्सिलिंग सेंटर असेल, आता सध्या आमची 3 सेंटर दररोज चालणारी पुणे, नागपूर आणि नाशिकमध्ये आहेत. त्या शहरात असाल तर तुम्ही केव्हाही कुठल्याही दिवशी जाऊ शकता. त्याची माहिती तुम्हाला आमचे कोऑर्डिनेटर देतील. तुम्ही जर इतर शहरांमध्ये असाल जिथे आमची डायबिटीज रिव्हर्सल काउन्सिलिंग सेंटर आहे, तर ती आठवड्यातून एकदा चालतात, तिथे पण तुम्ही जाऊ शकता. जसं औरंगाबाद आहे, सोलापूर आहे किंवा सांगली आहे. या ठिकाणी तुम्हाला त्या वेळेला जावं लागेल, पण त्यासाठी ती माहिती तुम्हाला कोऑर्डिनेटरकडून घ्यायला लागेल. असं काहीतरी उत्तर देणं
की 60 मिनिटांनी शुगर किती होते आणि काय करायचं असं सांगणं थोडं अवघड आहे. संतोष राऊत विचारतायत की काकडी आणि टोमॅटो सलाड एकत्र करू शकतो का? कारण हे तर अपोजिट फूड आहे. बरं, हे आता विरुद्ध अन्न ही संकल्पना आयुर्वेदामध्ये आहे, ती ॲलोपॅथीमध्ये नाही. जर तुम्ही आयुर्वेद फॉलो करत असाल, आयुर्वेदाच्या दृष्टीने तुम्ही जीवनशैली तुमची त्याचा अंगीकार करत असाल, तर तुम्हाला काही मी काकडी आणि टोमॅटो खाच असं सांगितलेलं नाही. मी तुम्हाला सांगितलं काकडी, टोमॅटो, कोबी, मुळा, सिमला मिरची, ब्रोकोली जे मिळतं, मेथीची पानं काहीही खाऊ शकता. तुम्हाला जर काकडी टोमॅटो एकत्र खायची नसेल तर काकडीच खा 2 तरी चालेल. टोमॅटोच खायचे असेल टोमॅटो 2-3 खा तरी चालेल. म्हणजे याच्यात काही कंपल्सरी नाही आहे किंवा काकडी टोमॅटो एकत्रच खायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही तुमचं विरुद्धांनाची कन्सेप्ट डोक्यात ठेवून सुद्धा याच्यामध्ये मॉडिफिकेशन करू शकता. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की सॅलडमध्ये तुम्हाला फायबर मिळतं आणि ते फायबर मिळणारे पदार्थ त्याच्यात हिरव्या पालेभाज्या सुद्धा आहेत. मेथीचा पाला, कांद्याची पात आहे तेही खाऊ शकता. आणि काकडी खायची तर काकडी एकदा खा, दुसऱ्या दिवशी टोमॅटो खा तरी चालेल. वनिता यांनी विचारलंय की कॅन वी ड्रिंक जीरा वॉटर और कोकोनट वॉटर इन बिटवीन 2 मील्स? मला वाटतं याच्याविषयी देखील आपण बरंच युट्यूबवर व्हिडिओज आपण केलेलेच आहेत आणि सांगितलेले पदार्थ सोडून काहीही चालत नाही. कोकोनट वॉटर जर तुम्ही नॉन डायबेटिक असाल तर शहाळ्याचं पाणी दिवसातून एकदा तुम्ही पिऊ शकता. बाकी कुठलं जिरा वॉटर किंवा असं काही आम्ही सांगितलेलं नाही. आणि एखादा टोमॅटो दिवसभरात खाऊ शकता जर तुम्ही नॉन डायबेटिक असाल तर. नॉन डायबेटिक कोण? की जो डायबिटीसचं औषध घेत नाही, ज्याचं HbA1c 5.6च्या खाली आहे आणि ज्याचं फास्टिंग इन्शुलिन 10च्या खाली आहे, तो नॉन डायबेटिक. तशा तुम्ही जर असाल तर तुम्हाला शहाळ्याचं पाणी दिवसात एकदा पिलेलं चालू शकेल. पूजा विचारतायत की सर माझं HbA1c 6.4 आहे, तर मला कोणते फ्रुट्स चालतील? कोणतेच चालणार नाहीत, कारण तुम्ही 6.4 असाल आणि गोळ्या घेत असाल तर तुम्ही डायबेटिक आहात. गोळ्या घेत नसाल तर तुम्ही प्री डायबेटिक आहात. आणि व्हॉट टू ईट इन दीक्षित डाएट या यूट्यूब चॅनलवर आमच्या डॉक्टर दीक्षित डाएट चॅनलवर बघा. त्याच्यामध्ये काय खायला सांगितलंय, कोणत्या सिक्वेन्सने ते तुम्हाला कळेल. पण फळ मात्र कुठलंही फळ आणि गोड पदार्थ तुम्हाला चालणार नाहीत. कारण ऑलरेडी तुम्ही जर प्री डायबेटिक असाल आणि 6.4 वर आहात तर तुम्ही अगदी डायबिटीसच्या उंबरठ्यावर आहात. आणि कधी तुम्ही महिन्यात, 2 महिन्यात, 6 महिन्यात, वर्षभरात डायबेटिक होऊ शकाल. तुमच्या हातात ही संधी आहे डायबिटीस रिव्हर्ट करण्याची. एक जुनाच प्रश्न आलेला आहे, सकाळी पनीर फुल पाणी पिऊ शकतो का? ह्याच्यावर सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल हो. की पनीर फुल किंवा मला वाटतं त्याचा टायटल करेले से डायबिटीस ठीक होता है क्या असं त्याचं टायटल आहे. आणि त्याच्यामध्ये पनीर फुलाचा पण आपण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर पनीर फुल तुम्हाला जर म्हणजे पनीर फुलाने काय डायबिटीस बरा होतो असं काही नाही आहे. पण तुम्हाला पनीर फुल प्यायची इच्छा असेल त्याचं पाणी तर ते 55 मिनिटाच्या जेवणात तुम्ही पिऊ शकता. पण आम्ही डाएट प्लॅनने तुमचा डायबिटीस रिव्हर्ट करू आणि त्याचं श्रेय तुम्ही पनीर फुलाला देऊ नका. आता तेच प्रश्न परत येत आहेत काही. हा, मला वाटतं आपण आता जवळपास 50 मिनिटं हा कार्यक्रम झालाय. शेवटची 10 मिनिटं आपल्याकडे आहेत. हो. तर आपण तुम्ही मला ठराविक प्रश्न वाटतं या मनाली मॅडम किंवा त्यांना काही याच्याविषयी सांगायचं असेल 90 डेजच्या लोकांना तर त्यांना सांगू देऊ का? काही हरकत नाही मला वाटतं. किंवा एखादा जर नवीन प्रश्न आला तर तुम्ही लक्ष हो, ठेवा आणि तोपर्यंत मी प्रश्न तोपर्यंत बघतो. मनाली आणि तुम्ही सांगा. हा, मनाली मॅडम काही प्रश्न किंवा तुम्हाला काही 90 डेज वेट लॉस चॅलेंजच्या लोकांना काही सांगायचं असेल, तुमच्याकडे काही प्रश्न आले असतील तर ते पण विचारू शकता. तुम्ही म्यूट आहात. हा, आवाज अनम्यूट करा आणि बोला. हा, सर माझ्याकडे एक वारंवार प्रश्न येत असतो की मी जर अंडरवेट आहे तर माझं वेट वाढू शकतं का? हा. या तर diet आता plan नी. आता अंडरवेट म्हणजे डायबेटिक आहे की नॉन डायबेटिक आहे? नॉन डायबेटिक. नॉन डायबेटिक आहे. हां. तर आता असं लक्षात घ्या की वजन कमी आहे पण उत्साह आहे, कुठलंही काम करण्यामध्ये आळस नाही आहे, चपळ आहे माणूस आणि सगळा आनंद आयुष्यातला घेऊ शकत असेल तर त्या वजनाकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही. कारण वजन हा शेवटी एक आकडा आहे. म्हणजे मी तर असं म्हणतो बऱ्याच वेळा की ज्याचं वजन कमी आहे तो नशीबवान माणूस आहे. पण जर तुमचं वजन एखाद्या आजारामुळे कमी झालं असेल, याच्यामध्ये आजारामध्ये TB आहे, हायपरथायरॉइडिझम आहे, डायबिटीस आहे,
या कुठल्या आजारामुळे तुमचं वजन कमी झालं असेल, तुम्हाला उत्साह नाही आहे, तुम्हाला सारखी झोप लागते, कामात लक्ष लागत नाही असं असेल, तर त्या आजाराचा उपचार करून घ्या. तो उपचार केला तर तुमचं वजन वाढू शकेल, हे नक्की. आणि डायबिटिक माणसाचं जर वजन कमी झालं असेल तर ते अनकंट्रोल डायबिटीसमुळे किंवा औषधांमुळे होऊ शकतं. डायबिटीस कंट्रोल जर वाढला तर त्याचं वजन वाढतं. आणि दुसरा प्रश्न तर ते पनीर फुलवरती पण सारखा येतो प्रश्न. बरोबर आहे. त्याच्याविषयी मी आत्ताच बोललो की आपल्या चॅनेलवर क्या करेले से डायबिटीज ठीक होता है अशा नावाचा एक व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये हा. पनीर फुलाविषयी देखील आपण बोललो. तर ते नक्की बघावं लोकांनी. प्रदीप यांचा एक प्रश्न आहे, मी डायबेटिक आहे, डाएट प्लॅन करतोय, तर कच्ची कैरी खाऊ शकतो का? सध्या कैऱ्या आलेल्या आहेत बाजारात. असं म्हणजे आता हे पुढच्या महिन्यामध्ये आंब्याचे प्रश्न सुरू होतील. हो. तर कच्ची कैरी तुम्ही खाऊ शकाल. कच्ची कैरीची चटणी पिटणी असते ती खाऊ शकाल. कच्ची कैरी खाऊ शकाल, त्याला काही अडचण नाही आहे. फक्त जेवणाच्या सुरुवातीला खा. म्हणजे आणि आंबे मात्र खाऊ नका. हळूच तुम्ही कैरीवरनं किंवा कैरी काय आणि आंबा काय असं तुम्हाला वाटू देऊ नका. कारण कैरी कच्ची असते तेव्हा त्याच्यामध्ये साखरेचा अंश फार कमी असतो. आंबा झाला की त्याच्यामध्ये साखर वाढते, त्यामुळे तुम्ही आंबा खाऊ नका. कैरी तुम्ही खाऊ शकाल, काही हरकत नाही. जेवणाच्या सुरुवातीला खा फक्त. किंवा चटणी पिटणी करून खाल्ली तरी चालेल, लोणचं खाल्लं तरी चालेल. मला वाटतं संजय प्रश्न जवळपास संपलेले दिसतात. हो, आणि एक मिनिट मला हा अजून एखादा काय असेल बघा, म्हणजे कोणाचा राहून जाऊ नये प्रश्न. बघतोय मी. मनाली आणि थोडं रेवजी स्लो तुम्ही पण बघा, चालतंय. तुम्हाला काही सापडलं तर चॅट बॉक्समध्ये वगैरे. स्मिता यांनी परत हिंदीमध्ये एक प्रश्न विचारलाय, डॉक्टर लोग हर दिन 2 फ्रूट्स खाने के लिए रिकमेंड करते हैं, दूध दही खाना चाहिए ऐसा बोलते हैं, और हमारे प्लान में ये कुछ भी नहीं है. हमारे प्लान में दूध दही खाने को ना नहीं बोला है। ये आप खा सकते हो। हर दिन 2 फ्रूट्स किसके लिए बोला होगा? शायद जो नॉन डायबिटिक है उसके लिए बोला होगा, क्योंकि फ्रूट्स ये कोई ऐसा डिवाइन पदार्थ नहीं है कि जो वो फ्रूट में जो मिलता है वो किसी भी चीज़ में मिल सकता है। फ्रूट में फ्रुक्टोज होता है, वो फ्रुक्टोज हमारी बॉडी उसको ठीक तरह से इस्तेमाल नहीं कर सकती। इसलिए फ्रूट्स जो हेल्दी व्यक्ति है वो दिन में एखादा 1-2 फ्रूट खा सकता है, नहीं ऐसा नहीं, लेकिन वो खाने की शुरुआत में खाओ। अगर आप नॉन डायबिटिक हो तो, डायबिटिक या प्री डायबिटिक हो तो आपको खाने को अनुमति इस लाइफस्टाइल में नहीं है। तो कैसा है कि जो लोग जो बोलते हैं, अगर आप उनसे गाइडेंस ले रहे हैं और उनका फॉलो कर रहे हैं, तो जो वो बोल रहे हैं वो आप करो, उसके परिणाम जो है वो आप देखो। हम जो बोल रहे हैं इसके हमने जो परिणाम देखे हैं इसी हिसाब से हम आपको बताते हैं। तो अगर आप डायबिटिक हो तो आपको फ्रूट्स खाने की अनुमति हम नहीं देते, लेकिन दूध दही हम बोलते हैं कि आप खा सकते हो। दूध का भी ये बोलूँगा कि माँ का दूध अगर छोड़ेंगे तो कोई भी दूध न्यूट्रिशन के पॉइंट से इंसान के लिए आवश्यक नहीं है, लेकिन आपको आदत है तो आप खा सकते हो। और दही भी खाना है तो आप खा सकते हो, उसको कोई प्रॉब्लम नहीं है, ये आपको चलेगा। लेकिन फ्रूट्स के बारे में मैं आपको बोलूँगा, डायबिटिक प्री डायबिटिक है तो बिल्कुल मत खाइए। नॉन डायबिटिक है तो खाने की शुरुआत में 1-2 फल खा सकते हो। सर एक अशोक प्रश्न यांचा आहे. एक प्रश्न आहे, एक मिनिट, हा प्रश्न घेऊ आपण आधी. फास्टिंग इन्शुलिन विषयी सविस्तर माहिती द्यावी, त्याची नॉर्मल रेंज किती असावी? याच्याविषयी सुद्धा यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ आहे की इन्शुलिनचं काम काय आहे, इन्शुलिन कसं निर्माण होतं. मला वाटतं हे तुम्ही बघितलं तर तुम्हाला डिटेल ते कळेल. कारण हा म्हणजे अशा प्रश्नांची उत्तरं की सविस्तर माहिती देणं आणि नॉर्मल रेंज मात्र तुम्हाला सांगेन की सविस्तर माहिती देण्याची आवश्यकता एवढीच आहे की इन्शुलिनची पातळी रक्तात ती वाढली तर तुम्ही लठ्ठ होता, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि नंतर टाईप 2 डायबिटीज होतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याची नॉर्मल रेंज जर तुम्ही निरोगी असाल, म्हणजे तुम्हाला डायबिटीज नाही आहे, तर ती 0च्या जवळपास फास्टिंग इन्शुलिन असायला पाहिजे. म्हणजे उपाशीपोटी ते 0च्या जवळ असायला पाहिजे, किमान 10च्या खाली पाहिजे. 10च्या वर गेलं तर त्याला प्री डायबिटीज म्हणतात. पण कितीच्या वर गेलं त्याला डायबिटीज म्हणतात असं काही त्याच्यामध्ये हे नाही आहे. फक्त नॉर्मल आणि प्री डायबिटीज असेच त्याचं वर्गीकरण आपण फास्टिंग इन्शुलिन लेवलवर करत असतो. सर सरिता कुलकर्णी यांनी प्रश्न विचारलाय, प्लीज सजेस्ट डाएट फॉर अवॉइडिंग हेअर लॉस अँड हायपोथायरॉइडिझम. Suggest diet plan for avoiding hair loss. So Huh. the lifestyle that we are suggesting you is for the same. Now, how to avoid hypothyroidism is a very difficult question.
there is no such guideline as how to avoid hypothyroidism. But if you are overall healthy, if your insulin level is under control, I think most of the other diseases also get prevented. आणि एक आहे विजयांनी लिहिलंय, सबवे सॅलड चालेल का? सबवे सॅलड मला माहित नाही काय असतं, पण जर ते जंक फूड असेल, म्हणजे ते सॅलड थोडं आणि त्याच्यामध्ये तळलेले पदार्थ जास्त, त्याच्यामध्ये स्पाइस जास्त, साखर जास्त, असं काही असेल, किंवा त्याच्यावर काही ड्रेसिंग असेल की त्या ड्रेसिंगमध्ये भरपूर गोड पदार्थ असतात, तर तसं मात्र चालणार नाही. तर सबवे सॅलडमध्ये जर तुम्हाला मी सांगितलेले पदार्थ असतील, टोमॅटो, काकडी, पालेभाज्या, तर ते चालेल. एक 14 वर्षाच्या मुलीचा प्रश्न आहे. एक मिनिट, आलं का याच्या नाही, मासिक पाळी संदर्भात तिने विचारलंय. she Punyavi एक is नाही. having PCOD. This PCOD, PCOS, this is the problem. So if she has reached the height of her mother and if her menstrual cycles have started, then she can follow this lifestyle. She can eat twice, there is no problem. And her insulin level, when it goes down, your menstrual cycles would become regular. And if she has not reached the height of her mother, she can start eating 4 times a day, not 2 times a day, as per our advice to the children. एक दीक्षित फॅन्स ग्रुप मध्ये प्रश्न आलाय की त्यांनी डाएट चालू केलेलं आहे, पण त्यांना अस्थमाचा त्रास होत आहे. त्यांचं फास्टिंग इन्सुलिन 5.9 आहे. तर ऍक्च्युली दीक्षित डाएट चालू केलंय आणि अस्थमा त्रास होतोय असं नसून अस्थमाचा त्रास आहेच त्यांना, आधीपासूनच असणार आहे, कारण डाएटचा आणि अस्थमाचा काही संबंध नाही. त्यामुळे त्यांना तो त्रास आधीपासून होत असेल तर त्याच्यासाठी जे काही औषध ते घेत होते ते त्यांनी घेत राहावं, त्याचं काही तर हे नाहीये. हळूहळू ज्यांचा स्टॅमिना वाढेल तेव्हा त्यांचा हा त्रास देखील थोडा थोडा कमी होईल. सर, आणि एक प्रश्न आहे, केदार महाजनी यांनी विचारलेला आहे. आय एम डायबिटिक, फास्टिंग शुगर इज अराउंड 120 to 130. Post tennis it goes up to 200. Before dinner with medicine and lunch it is around 90. Are these fluctuations in sugar level okay? Again, I will tell it's very difficult to comment on your question like that. So it is a good idea to contact the coordinator, send your reports and prescription so that you get proper guidance. And if you are near any of my diabetes reversal counseling center, better to take advice at that center so that we can properly monitor you. And सोलापूरच्या कोऑर्डिनेटरचा नंबर विचारलाय, तर खाली आपण देतोय, त्या याच्यावर दिसतोय. सरांचं बहुतेक डिस्कनेक्ट झालंय. हा, तुमच्या आता 90 डेज वेट लॉस चॅलेंज मध्ये आता काय पुढच्या ऍक्टिव्हिटीज काही आहेत का मॅडम? म्हणजे मला तुमचं ऐकू येत होतं. ओके, मला वाटतं आता आपण संजय संपवायला हवंय, कारण 1 तास झाला. हो, मी तेच आता मनाली मॅडमला म्हटलं 90 डेज विषयी काही तुमच्या पुढच्या काही ऍक्टिव्हिटीज काही लोकांना सांगायच्या आहेत का? ऍक्टिव्हिटीज म्हणजे आता आम्ही ऍक्च्युली आतापासूनच डिक्लेअर केलं तर मग त्यांना हे होईल ना, ते लोक रेडी राहतील. तर आम्ही ते सरप्राईज म्हणूनच टाकतो की त्यांना विचार करायला वेळ नाही देत. व्हेरी गुड, व्हेरी गुड. कारण इन्स्टंट त्यांच्याकडनं यायला पाहिजे त्याचं. बरोबर. चालेल, पण आज बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरही छान आपण दिली. आपण रवी मॅडमला घेऊया, त्या समारोप करणार आहे. सगळ्यांचं, सगळ्या पार्टिसिपंट्सचं मनापासून अभिनंदन आणि आभार. रेवती.
थँक्यू ऑल. सगळ्यात आधी दीक्षित सर, थँक्यू व्हेरी मच. आज तुम्ही एवढा वेळ काढून सगळ्यांच्या प्रश्नांचं निरसन केलेलं आहे. रत्ना मॅम, संजय मोरे सर, नंदन सर, मनाली मॅम, तन्मय सर, थँक्यू ऑल. आणि मोस्ट इम्पॉर्टंट ऑल दी मेंबर्स ज्यांनी आज हे सेशन अटेंड केलं. आणि आय होप सगळ्यांच्या शंकांचं निरसन झालं असेल. आणि आता पुढे जे उरलेले दिवस आहेत ते जोरात तुम्ही हे करून तुम्हाला जे रिझल्ट पाहिजे आहेत ते तुम्ही नक्की मिळवा. थँक्यू. चालेल, भेटूया आपण पुढच्या रविवारी पुन्हा एका नवीन विषयावर. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.